कसं काय मंडळी बरं मा. तर आज उठलंय आणि केस विंचरूक म्हणून बाल्कनीत गेलंय, बघतोय तर काय मम्मीच्या झाडांका मस्तपैकी शिमला मिरची लागले, 3-4 तरी शिमला मिरची लागलेले भारीच एकदम. त्यानंतर बत्ती वगैरे लावलं कारण सध्या घरून करतोय मी काम, वर्क फ्रॉम होम असा माझा, त्यामुळे बत्ती वगैरे लावतोय मी उठल्यानंतर. आणि मस्तपैकी नेहमीप्रमाणे देवांका फुला बिला घातलंय, कामाक बसलंय. आणि आज माझा दिवस खराब होतो का मला समजत नाही. कामाक सुरू केलं आणि हा असा अडका होता, म्हणजे लोडिंगवर लोडिंग होत होता, काम करूकच देत नव्हता मग अजिबात. आणि म्हटलं संध्याकाळी थोडासा काम केलं आणि त्यानंतर आज म्हटलं मी मम्मीक सांगले मी डाल फ्राय बनवतोय आणि डाल फ्रायसोबत केळ्याची कापा. आता मला माहीत नाही कोणाकडे बनतात की नाही, पण आमच्याकडे केळ्याची कापा बनवतो. तर मस्त माझे सगळं रेडी करून ठेवलं आहे, रेसिपी एकदम मास्टर शेफसारखी. आणि ही माझी हे डाळ रेडी होता, मस्तपैकी लाल मिरचे बिरचे घातले झणझणीत एक नंबर. त्याच्यानंतर कापा ठेवलं आहे तव्यावर गरम करूक मस्तपैकी. आणि हय माझी डाळ रेडी झालेली आहे पूर्णपणे. आता कापा झाली की मस्तपैकी जेवक बसतले, तोपर्यंत म्हटलं माझ्या बाबूंका खाऊक घालतंय. तर ह्यांका बघा मस्त कळला खाऊक घालतं की असे धावतात आणि असे मस्ती करतात ना, आणि खूप आवडतात मला हे दोघं पण. त्यानंतर मम्मीक आधी पहिला ट्राय करूक दिलं, तर मम्मीन खाल्ल्यान आधी खूप वेळ मास्टर शेफ संजीव कपूर सारखे खाऊन खाऊन बघल्यानंतर रिॲक्ट केल्यान की हां छान झाले. खरंच आवडले की नाही माहीत नाही, पण माका दाखवण्यासाठी तरी म्हटलं की छान झाले. त्यानंतर आज पूर्ण दिवस घरातच होते म्हणून मम्मीक सांगले जरा चल कंटाळलो राऊंड मारून येऊया. आणि आज तुमका माझ्या कोकणाबद्दल काय दाखवक नव्हतं, त्यामुळे आता झोपतोय, अजून एक काम करूचा आता करतोय आणि झोपतोय. मग आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.